चटणी पण आणले. राजा आओ हातपाय धुवून घ्या, पेज झाडले. होय हो येत आहे. बस तोपर्यंत मी येते. करमळा खूप पिकली यंदा, पण सगळी वरच लागली. हो स्टारफ्रूट पण काढला. हो कितकी लागली, पण वर लागली खूप. खूप लागली. तू काय टेस्ट दिला? मी पिऊन दिले. थोडी खा. पिऊन दिले मी. मस्त पिकली हो. चला मी जाते घराकडे, मला रांधूचा. जातो. आज काय बनवतं मग दुपारी? का संध्याकाळी सुंगट आणूक नाही बाजारातून, ती बनवते आता. चला ही सगळी भांडी घेऊन येऊ. हो ह्या घेऊन जाते ना करमळा. नको तुम्ही झाडा, आता मी निघते.
गजा येतं जा कोळंबीचा वास येलो काय रे तुका राजा 15 मिनिटं थांबा मस्त कुरकुरीत तुका भाजून देते काय रे
अरे जा खाली उतर, खाली उतर. जा हो पिलंय हा. हा हा जेवण झाला. हात पाय धुवून घ्या. होय घेते. वाढून घेते हा. होय होय. नंतर जेव हा भात. बघली हा रे घालून दे. आज तर कोळिंबीची मेजवानीच एकदम. खूप का आवडतं ना. रस्सा मस्त आला ना. आवडलं. कोळंबी मसाला पण खाऊन बघा. बेनून झाला सगळा बागा. होय हो तिला. सोलकढी पण मस्त आली. एवढं सगळं कधी केलं पण. कोळंबी साफ करूकच वेळ लागता. बाकी सगळा होता पटकन. मेंदू सगळ्यापासून नाही घराकडे नाही का. कसं जेव नाही घातलं ते का जेवण